तुम मैं खाना खिला दूं कान के नीचे ये सब बजा ना सीधा पता चलेगा मैं कौन है चल चल हट हॉलीवुड फिल्म इंडस्ट्री अस्मिता की ओर से रमणी की चालत आहे की त्याच्या सोडले दाखल देऊ आहे बोल ना ओके आता हे गार्डन आले असेल ते त्या गार्डनला कुचू कुचू गार्डन म्हणाय कुचू कुचू मला सांगू ना ते बरे ते केले तुमच्या सुंदर साफ गोवात झाली तुमकडे म्हणते गावात नवत साहेब आयला असा एके वाटेन बडवायसर बियारा काटून दुसरे वाटेन दुडक्यार गावात पाजी गार कॉप्याक बांधून म्हणून होय कॉपेल आणि तुम डोनेशन कुपनाक शॉर्टी बुक घातलेली आसा होय कितले कॉपलात ना सर आमगे कोण गव्हर्नमेंट जॉब आहे त्यांना आमकां 50,000 समते 1,000 तिकीट म्हाका सोयरी कुयेते काना जामचे किते किते पायरी मोसो बाबा तुझंच काम पडलं No, no, to माझं स्टाफ नाही. तुझंच काम आम्ही सांगा नाही तो माझं स्टाफ नाही म्हणा. तो तुझंच काम आम्ही काय चुडीदार घालून ना. सॉरी It's okay. सॉरी एक्सक्यूज मी ऍक्च्युली Excuse me, तू किती सांगू शकता? मागे मुख कसं केलं होतं What? What कसं किलो? What do you mean? आणि तुझी ओरोन नाका त्या सागर होताय बोलती काळ्यो किरवी झुगडी बाय बाय बोरगी जुसतात कोणती ओशे गोटा दोशी बाजू जाय ना वाव ब्युटिफुल आज बरं नसून असा ते दुशी पारकी अंगाचा रामो